अटल सेतूवरून टोल मध्ये आता आणखी वर्षभर सवलत मिळणार आहे। वाहनांना टोलमध्ये 50% सवलत मिळणार आहे। इलेक्ट्रिक वाहनांना कुठलाही टोल लागणार नाही। मुंबईत पोलिसांसाठी 45,000 घरं बांधली जाणार आहेत। मुंबई पोलीस हाऊसिंग टाउनशिपला मंजुरी मिळालेली आहे। राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हे मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत। तर अटल सेतूवर आता टोल सवलत कायम राहणार आहे। अटल सेतूवरील टोलमध्ये आणखी वर्षभर सवलत देण्याचा निर्णय घेण्यात आलाय। वाहनांना टोलमध्ये 50% सवलत मिळणार आहे, तर इलेक्ट्रिक वाहनांना कुठलाही टोल नसेल। सोबतच पोलिसांसाठी देखील महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय। मुंबईत पोलिसांसाठी 45,000 घरं बांधली जाणार आहेत। मुंबई पोलीस हाऊसिंग टाउनशिपला मंजुरी मिळाली आहे। राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हे 2 महत्त्वाचे निर्णय झाले।